भगवान श्रीकृष्णांचा हा उत्सव वाडा शहरामध्ये दरवर्षी अत्यंत उत्साहात आणि पारंपरिक रीतीने साजरा होतोय। या वर्षी हा उत्सव साजरा होतोय की नाही अशी शंका असतानाच महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि जिजाऊ सामाजिक संस्था यांच्या वतीने जो काही दणक्यात उत्सव साजरा झाला त्याबद्दल समस्त वाडेकरांच्या वतीने मी त्या मंडळांचे आभार मानतोय। जिजाऊ मंडळाच्या कार्यकर्त्यांनी खूप चांगल्या प्रकारे मेहनत घेतली आहे। म्हणजे खरं तर आजचा दहीहंडीचा उत्सव जिजाऊ संस्थेची ही पहिलीच दहीहंडी, तुम्ही अजून कोणाकोणाच्या दहीहंड्या फोडणार आहे काय माहित नाही, पण तुम्ही ज्या पद्धतीने कार्यरचना करताय ती जर बघितली तर तुमचं टार्गेट आमच्या लक्षात येत आहे। पण ही जी दहीहंडी फोडली महेंद्रजी निलेशजी ती वाड्याच्या मंडळाने फोडलेली आहे एवढं फक्त लक्षात असू द्या। फक्त आमच्या मित्रांनी सांगितलं की वर जाण्यासाठी एकावर एक थर रचावे लागतात आणि त्या पद्धतीने आपण वरती पोहोचतो। मी निलेशजी सांबरे यांचं कौतुक करेन की त्यांचं नेहमी सहकार्य हे वरती खेचण्यासाठी असतं। म्हणजे आम्ही नेहमी ज्यावेळेस सामाजिक संस्था चालवायचो त्यावेळेस सांगायचो की आम्ही प्रत्येकाने खेकड्याची वृत्ती जोपासली पाहिजे। फक्त खेकडा खालून वरून खाली खेचतोय, आता खेकड्यांनी बदललं पाहिजे, आता वरच्या खेकड्यांनी खालच्या खेकड्याला वर खेचलं पाहिजे। आणि तीच परंपरा निलेशजी सांबरे ही पालघर आणि ठाणे जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने कार्यरत ठेवत आहेत। हे सर्वांना बरोबर घेऊन त्यांनी जो हा दही हंडी उत्सव साजरा केलाय त्याच पद्धतीने वाड्याच्या विकासाची हंडी ही ते नक्की फोडतील असा विश्वास व्यक्त करतो। आम्ही थांबतो। जय हिंद, जय महाराष्ट्र।